डौल मोराच्या मानसा रे डौल मानसा, डौल मोराच्या मानसा रे डौल मानसा। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टेक्निकल शाम यूट्यूब चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आत्ताच तुम्ही एक प्रिव्ह्यू बघितला असेल। तर मित्रांनो, तो जो प्रिव्ह्यू आहे तो इंस्टाग्रामवरती खूप ट्रेंडिंगला आहे। तर मित्रांनो, तसा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला काइनमास्टर ॲपची गरज लागेल। जर तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तेथून काइनमास्टर तसेच व्हिडिओचे मटेरियलसुद्धा मिळून जातील। तर मित्रांनो, जर तुम्हाला एडिटिंग रिलेटेड काय प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता। तर इंस्टाग्राम आय डीवर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा। तर चला तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। डौल मोराच्या मानसा रे डौल मानसा, डौल मोरा